चिमण्या येतात आतपर्यंत, अगदी आतपर्यंत असतात. ते खारुते पण येते ना आधी. हो. त्यांना कसे कोण खातात ना कशा बसून लहान पोरासारखं. किंगफिशर पण येतो. कसे काढते बघ. तांदूळ असे. काहीतरी भयंकर बघितल्यासारखं अगं, बघायला त्यात काही लागलं. नाही रे. त्यात काय आहे? ए साली एक त्याच्यामध्ये. हा त्यात साली एक म्हटलं. बघितलं त्याने आपल्याला. हो. त्याला खिडकी लावू का आता? नको खाऊ दे ना त्याला. आत येईल, आत येतं.